सांगते अति पाण्यात गेलं तर कसं येतं रो हात पुढे कर गेलं उडत कडीक पाहिजे चांदीचे राट असतात आईला बापरे एक माणसा पण एक प्राणी पण बघले नाही काय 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 हलव किती कशा कशा उगीच चो हे नंतर पाणी अंदा पिऊ रे माझा काय ना सर गुरुजी बघतले मग मग कळतला तुमका शाळेत कळतला मग व्यवस्थित एका गाणं म्हणा घेता मन बघूया नंदनने सकाळी कसला म्हटलं माहित नाही अभ्यासाक लागलोस तो की खेळतस आम्हाला काय कळत नाही काय केलं ना नंदनने तू किती 10वीत भारी हुशार एक नंबर आहे तू फक्त बोलायलाच गार करू गेलं बाकी तू काय नाही तू कशा पुढचं बोलतात ते काठी घेऊन शिरट येते तू काय ए काय तू पाणी देऊ का तू दिलं थांब आता पाऊस नाही या सकाळी होतो तेव्हा झालेला आहे गाणं आता माका नको आहे पाऊस नको माका ऊन ऊन पडते कडकडीत असा गाणं काहीतरी बाबा येऊ दे कशा काय आला तुझा हा तर गुरुजीनो हे बघा अभ्यास करीत नाही बघा फिरता नंदन वर खेळता जाऊ दे जरा तू नाही बोलावलं म्हणजे तू तुकाच खेळायला लागतं पोरगी मी नाही म्हणजे अरे अडगम पडगम अडगम पडगम तू पांडग्या तू म्हणत अडे मग हा नाच नाच गोमुचा म्हण चालत गोमुतला भारी ता पाठत नाही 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 पुढे दिसत नाही अडगम पडगम तू दिसत नाही पुढे तुझं चेहरा दिसत नाहीये बाळा हा तर हा आमचा नील आहे आणि तो आता आपल्या गाण्याला सुरुवात करत आहे हा तर नील होऊ दे त्याला माईक दे रे हातात हा कोणा त्याच्यावरती पडगम म्हणजे काय हा पुढे पुढे चालू चालू कर माईक चालू कर हा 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 पुढे पुढे अडगम पडगम पुढे ए गडगम नाही येत राहुल मी त्याच्या घरात हा गडग्यावरती पडगम हॅलो हॅलो हा पुढे ए पुढे बाळा पुढे अरे माई का चोक ओळखशा केलं अरे मरण दे तो माई थांब थांब ती हेका टाकते म्हणजे काय येता कळतात पडगमवरती टिपरी पडली तडम तर तडम पडगमवरती टिपरी पडली तडम तर तडम कौलारावर थेंबट पोरे तडम तर तडम कौलारावर थेंबट पोरे तडम तर तडम म्हातारी हरभरे वरते ढगात गडगडगडम म्हातारी हरभरे वरते ढगात गडगडगडम थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम
टेंबाभोवती जला तवटती तरंग थरथर तरंग. टेंबाभोवती जला तवटती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस दारामध्येच वारा पान पान सळसळून. पाऊस दारामध्येच धरतीच्या रंध्रातून संगीत आले धून. धरतीच्या रंध्रातून संगीत आले धून. झाला त्याच्यात धरतीच्या का गाणं म्हणणाऱ्याचं नाव पूर्ण नाव काय नाही नाव हा काय नील दादू काय नील दादू हा बापसाचं नाव तुझ्या माका माहितच ना दादू हो जय बापसाचं नाव म्हणजे डॅडींचं तुझं नाव हे आहे दादू दादूस हा ही आता हिची बहीण येईल या यावा दादू या लाजाकच गेला तनिगे कधी किती येतं का बघू मनात गेला की कोणी हसायचं नाही जा हसायचं गो कोणता आहे ये गो वैशू वैशू हा तर वैशू तुझं नाव काय काय ग हो का तुला गाणं येतं की कविता येते हो कविता म्हण बघूया एक पूनमने शाळा भरली आहे बघा रे मुलांनो पूनमने शाळा भरली आहे ही बघा किती मुलं आली आहेत तनिया कशा गो लपत काय गो पोरगे म्हाताऱ्याची ऍक्टिंग तुला येतं ग म्हण की एक बघूया तरी कसं म्हणतेस ते माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वायले तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून रायले कष्टामधली तुझीच गोडीचा कायाची मजाई मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई तुझे जरे न तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा माय मराठी तुझी अंकी लोळ न घेते बागडते तसेच अलगत तव आभाळी भरारने मज आवडते तुझे चालणे तुझे बोलणे राखव मजला रीत तुझी जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी तुझी यासाठी गुंफित बसते मोहन माला शब्दांची अर्थ साजरा गंध राजरा नवल परीपन रंगांची माय मराठी तुझी यासाठी वाट होऊनी जळते मी क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते जा एका कॅडबरी आणून दे जा पहिली जा खायची का डब्यातली जा लवकर लवकर जा नाही तुका जोडतले ते का नाही आता तुका नाही काय गाणं होतं अरे भारीच शाबास ए टाळ्या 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 ए नंदनची पलटना सगळी खरोखरच कॅडबरी आणून गेलो हा एखादी किती आणलं हा एकच अर्धी अर्धी चावून चावून खावा म्हणून सांग हा चावून तर पुष्पा इलेला पप्पा सोडू गेलेत खरं ते वरती आहेत की हा अरे पुष्पा इला लोक म्हणतात अरे किती दिवस पुष्पा का माघारपणाक राहुला की का होयसा वाटता काय बोजा बिजा अरे हे बघ याने खाऊ पिऊ घालणार ना डबे बिबे वाजवा वाजप काढा चला चला मोठ्यान वाजवा डबे हा शाबास हा हा शाबास वाजा पिलेला हे बघा चला हा अर्धे वाटत नाही ये रे ढोल घेऊन चला हा पण खेका अभ्यास करू गेलास की खेका इला एकाच म्हणतो कोण तू आवाज कोण खेका पुष्पा इला म्हणून होय भारीच असतो मग तर अशा प्रकारे पुष्पाचं आगमन झालेला आणि इला इला चुलीकडे केला कितवीत असतो गो कितवीत अस पाचवीत अस
कोणता? या आणि खाता का माहिती एक दोन आणि कोण दिसलेला या दिसलेला सकाळी सकाळी हायस्कूलात गेल्यावर आकडता नंदन सांगता काय ते खातात असा स्टार घेतात आणि खातात आपल्या दिल्या 5 स्टार दिले तुका स्टार असतात ते ना खातात किती कॅडबरी वाजा गप ना. तर ही बघा शाळा भरल्या ना पुणगेन्यान आणि मास्तर नील मास्तरच. अरे दात काढे असलाच ते पेट काय काय आपापली नावा सांगा बघूया. बरं काय मुलांना नावा सांगा का डँग तुझा हे तू असतोच लय. हा नील सुरुवात. तुझं नाव सांग. नंदन महादेव घाडी. तुझं नाव सांग. वैष्णवी दादू दुवाळे. मास्तर पिऊन ए हस. तुझं नाव सांग. कधी महेश दुवाळे. तुझं नाव सांग. अनुजा महेश दुवाळे. तुझं नाव सांग टाकल्या. तो असं वाटतं. हे हा बरोबर उभं राहा ना. मधले शब्द सगळे काढले. अति पाण्यात गेलं तर कसं ठरव बापरे एक माणसा कोणी एक प्राणी पण बघले नाही अरे प्रश्न विचार गुरुजींचं नाव काय? नाव काय तुमचं? माझं नाव नील. नील मास्तर झाले. आता मास्तर बघून मास्तर करतले तुमचा बरोबर तुका दाखवत शिकू. ह्याचा पहिला करणार मग आता सायलेंट. तरी पुण्यान भरलेली शाळा आणि शिकूक आपण घेतला नाही हिरत असू दिवसभर आज हिरत असता. झाडू कधी येईन काठी सगळ्यांनी घेतलं असते मास्तरांनी. आणि हे गुरुजी झालेत नील गुरुजी झालेत. हा आता तुमका शिकवणार आहे. हा हा म्हणा म्हणा म्हण तुझं तू गाणं. मास्तर कळालं. हे काय गाणं नाही रे. हे काय नाही पोट मास्तर गाणं खायचा घेता सैराज. होय होय होय. हा कोणात तो काय नाही तो सांगते का ओरडते मला. गाणं मध्ये रे.
अरे पळतास कसे मास्तर खुळावला आणि पोरा त्याच्या पाठसून खुळावली ही बघा पळाली मास्तर बरोबर खकडनं जातो आता तो हो लवकर जा गावान को बघलं तुझ्यामुळे ती पळाली काय चला आम्ही पण पळतो चला आम्ही पण चाललो आम्हाला नको चहा बी आम्ही चाललो चल वर्षा आपण जाऊया घरी आपली ढोरं घेऊन जाऊया घरी छत्री कुठे गेली माझी आता पाऊसच आला काय करणार ग चल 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 काय करणार ढोरं आमच्या वाट बघतायत चल ग चल जाऊया हां चल ग सके पंढरीला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल चल तू पुढे राहा मी ढोरांका घेऊन येते हळूहळू पासून ये बाजूक राहू चला रे चला घराक ये चल रे ह्यो पांढरो राबता अजून चला फटाफट चल चला पाऊस येता लवकर ये चला तर मित्रांनो आजची कामं झाली बरीचशी आउट लावून झाली एक कोपरं रवलो होतो लावचो तर मगाशी सांगितलं आहे तुमका एक कोपरं रवलो म्हणून तर मित्रांनो पाऊस जोरात येता हो बघा काय बघा पावसाचा तर मित्रांनो इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन आणि जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा लगेच हां जे नवीन असते त्यांना सांगतोय आणि असेच आमचे गजाली ऐकत बसा आणि बघूया नवीन तुमका की काय ना काय दाखवतो प्रयत्न चाललो आपण माझं जरा ढोरांमुळे गोंधळ होता त्यामुळे जरा समजून घ्यावं वाईट जरा त्यांका वाईट जरा बघूची लागतात पावसात चला चला हडी चाल चल चला जागेवर चला आपापल्या जागेवर उभे राहा हां चला चल रे ए काय कळत नाही की नाही चल की सांगावं लागतं तुम्हाला जरूर चला तोपर्यंत चार्जिंग लो झाली बेळी छत्री टाक चला यांका बांधतोय तोपर्यंत हळद थांबाया बॅटरी कॅमेऱ्याची लो